हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये। आजचा व्हिडिओ हा गडचिरोली येथील गुरवळा नेचर सफारी येथील आहे। याचं उद्घाटन 3 हप्त्यापूर्वीच म्हणजे गुरवळा नेचर सफारी ही नवीन आहे आणि ही गडचिरोली येथील पहिली निसर्ग सफारी आहे। तर हे गाईड दादा आहे, यांच्यासोबत आपण जंगलाची सफारी करणार आहोत। चला तर मग या जंगलात असं म्हणतात की 70 प्रकारची झाडे आहेत आणि या झाडावर नावं लिहिलेली आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील। आणि आयुर्वेदिक झाडे आहे जसे बीजा, कडम, रोहन, अर्जुनसाल, बेहडा, आवळा अशा प्रकारचे झाडे आहेत। बघा इथे नीलगाय दिसत आहे। नीलगाय खूप दूर आहे, परंतु मी दाखवण्याचा प्रयत्न करेन। या जंगलामध्ये नीलगाय, अस्वल, हरिण, बिबट्या, वाघ, मोर अशा प्रकारचे प्राणी आहे। हे बघा इथे तुम्हाला हरिण दिसत आहे, हरणाचा एक कळप आहे। आणि हे जंगलाच्या मध्ये विश्राम कुटी आहे आणि हा पातर गोटा आहे। हे बघा इथे पुन्हा हरिण दिसत आहे, जवळपास 4 ते 5 असे हरिण आहे।
गुरवडा निसर्ग सफारी करत असताना तुम्हाला इथे एक प्राचीन मंदिर आढळेल आणि ते मंदिर अर्धवट आहे। असं म्हणतात की मार्कंड्या मंदिराची सुरुवात या मंदिरापासून झाली आणि यानंतर मार्कंडा मंदिर बांधण्यात आलेलं आहे। हे जे आपल्याला दिसत आहे ना, यावर आपण पूर्ण वरतून नजारा बघणार आहोत। इथून आपल्याला अतिशय सुंदर असा निसर्गाचा नजारा दिसतो। तर ही झाली आपली गुरवडा येथील निसर्ग सफारी। व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा। पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये।